वेंचणुके वेळार गॅस सिलिंडराचे दर देंवयतात पूण वेंचणुको सोंपल्यो रे सोंपल्यो काय रोखडीच म्हारगाय तकली बरी काडटा अशें कित्याक भोवतेक सरकारी येवजण्यो बंद केल्यात गरजेवंतांचे आडावन दवरलेले पयशे बेगोबेग दियात गोवा प्रदेश महिला काँग्रेसीन भाजपा सरकाराक उजरायल्या सोमाराक गॅस सिलिंडर पेट्रोल डिझेलाचे दर वाडीक घेवन महिला काँग्रेस रस्त्यार देवली। वेंचणुके वेळार सद्याच्या सरकारान पोकी आश्वासनां दिल्लीं तेतूंतले एक गॅस सिलिंडराचें दर एका घरांत 3 गॅस सिलिंडर दितले म्हणलेले ते दिलेच नात पूण ल्हवू ल्हवू गॅस सिलिंडर पेट्रोल डिझेलाचे दर मळबाक तेकयल्यात। म्हारगाय आनी फटीच्या आश्वासनांक घेवन गोवा प्रदेश महिला काँग्रेसीचे अध्यक्ष बिना नायकान सरकाराचेर फारपेट केला। आयकात। सगळे आज बायला सगळे आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर आयलेले आसा ते फक्त आणि फक्त भाजप सरकार जे आसा ते फक्त जनधन लूट योजना ते हे करता जनाचे जे धन आसा ते फक्त लुटपाक हे भाजप सरकार बसलेले आसा आणि म्हणून आम्ही आज रस्त्यावर प्रोटेस्ट करपाक आयलेले आसा। तुमकां खबर आसा की आज आम्ही इलेक्शन जातकीच रोखडेच इलेक्शन जातकीच 2 मार्चाक त्यांनी गॅस सिलेंडरची किंमत 50 रुपयांनी वाडयली, 1 एप्रिलाक परत 50 रुपयांनी वाडयली आणि 9 मे परत त्यांनी 50 रुपयांनी वाडयली आणि रोखडे 10 दिसांनी दॅट इज 19 मे परत त्यांनी 3.5 रुपयांनी वाडयली किंमत वाडयली आणि आज गॅसाची किंमत आसा 1017 रुपये। आज भाजप सरकार काल भाजप सरकारांनी पेपरात 21 तारखेक भाजप सरकारांनी निर्मला सीतारामन म्हटलं की आम्ही गॅसाचे प्राइस कमी केलेले आसा कित्याक आम्ही उजाला योजना जी आसा त्याच्या सकल आम्ही त्यांना 200 रुपये दितले म्हणून। आता म्हाका विचारपाचें आसा बाकीच्या बायलांचे कितें बाकीच्या लोकांचे कितें। प्रत्येक इलेक्शनाच्या वेळेस 2017च्या वेळेस सुद्धा त्यांनी असेच पैसे वाडयलेले 100 वाडयले मग 75 केले मागीर 50 केले जेन्ना खूप बोवाळ जावपाक लागलो प्रत्येक महिना 25 रुपयांनी ते वाडोवपाक लागले। आज सुद्धा त्यांनी जाहीर केलेले आसा की आम्ही सबसिडी उजाला योजना सकल सबसिडी 200 रुपये दितले फक्त जे कंज्युमर उजालाच्या स्कीमच्या सकल येतात त्यांना। आज म्हाका विचारपाक दिसता की हे जे भाजप सरकार है जिन्हें हम लोगों ने जनता ने हम कहेंगे जनता ने सौंपी थी रोशनी की रहनुमाई बुझाकर चूल्हे घर घर के चूल्हे बुझाकर घर घर के चूल्हे वे दे रहे उजाले की दुहाई। फक्त जे उजालेचे कंझ्युमर असतात त्यांकाच फक्त 200 आणि बाकीच्या लोकांचे किती बाकीच्या सगळ्या लोकांनी 1017 रुपये भरपाक जाय महिन्याक। थोड्या गरीब लोकांनी किती करपाचे मध्यमवर्गीय लोकांनी किती करपाचे। एक आणि वाक्य की ह्या गॅस लुटीच्या फाटल्यान गव्हर्नमेंटाने 27.50 लाख करोड जोडलेले आसा 27.50 लाख करोड। तसेच डिझेल आणि पेट्रोलचे प्राइसेस वाढून त्यांनी जोडलेले आसा जवळजवळ 4 ते 5 करोड जोडलेले आसा। सो वी वॉन्ट टू आस्क देम इलेक्शनच्या वेळार तुम्ही प्राइसेस कमी करता इलेक्शन जातकीच रोखडे प्राइसेस वाडयता आणि जो पैसो हा लोकांचो लुटलेलो आसा तो लोकांक परत ज्या स्किमी तुम्ही सुरू केल्या त्या स्किमी ज्या बंद केलेल्या आसा त्यांचं परत त्यांना पैसे दिवपाक जाय। इलेक्शनाच्या वेळेस फक्त त्यांनी आश्वासनं दिली फक्त पोकळ प्रॉमिसेस दिली सांगितले की आम्ही प्रत्येक घरात 3 सिलेंडर फ्री देतले। खंय आसा ती 3 सिलेंडर बी ना ऑन द कॉन्ट्री पैशाची वाढ केलेली आसा सिलेंडरची आणि आता लोकांक 3 ते मिळच ना आणि आता 1 सुद्धा मिळपाची आता इतली वाईट परिस्थिती आल्या ते 1 सुद्धा आमकां मिळपाक शक्य जायना गरीब लोकांक स्पेशली आणि ताका लागून तांकां आता चुली पेटोवपाक पडटले अशें दिसता। गोवा 365 खातीर मडगांवच्यान रमेश नायक रावत।